तो आओ यार अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा। देवा सुखी ठेव त्याला ज्याने जीव लावलाय मला, अशा माझ्या भावासारख्या मित्राला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल. बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे हा आपण कुठल्याच प्रकारे ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगवरती नाही केलेला. आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा केलेला आहे आपण बर्थडे स्टेटस एडिटिंगवरती. आणि मित्रांनो मला टेलिग्रामवरती खूप मेसेज आले की भावा बर्थडे स्टेटस एडिटिंगवरती व्हिडिओ बनव. तर मित्रांनो जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण केलेला आहे बर्थडे स्टेटस एडिटिंगवरती. या अगोदरसुद्धा मित्रांनो आपण या सिरीजचे 4 पार्ट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्ही बघितले नसतील तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार. ते व्हिडिओसुद्धा एकदम जबरदस्त झालेले होते. आणि मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा एकदम जबरदस्त झालेला आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ त्या सिरीजमधला पार्ट 5चा व्हिडिओ आहे. जर त्या सिरीजमधले मित्रांनो तुम्ही जर व्हिडिओ बघितले नसतील तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार. त्या लिंकवरती क्लिक करून ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि मित्रांनो असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की जो अशा प्रकारचा व्हिडिओ आहे तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता. त्यासाठी जो आजचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाईम आले असतील त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. आणि मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल की आपल्या चॅनलवरती आपण जे पण मटेरियल सेंड करतो त्या मटेरियलला कुठल्याच प्रकारे पासवर्ड नसते. त्यासाठी आपला चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर स्टेटस एडिटिंगमध्ये काही पण अडचण आली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सर्वांना रिप्लाय देतो. त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाईम वेस्ट न करता आजचा जबरदस्त व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो असा जर व्हिडिओ तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागणार आहे. ते ॲप आहे अलाइट मोशन. मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जन. प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही. हे ॲप जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर मी एक मेसेज पिन केलेला आहे. त्या मेसेजवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तिथे तुम्हाला सर्व ॲपचे मोडिफिके मिळून जाणार. तिथून तुम्ही सर्व ॲपचे मोडिफिके इझिली डाउनलोड करू शकता. तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा. टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला 2 प्रोजेक्ट दिलेले आहेत. एक आहे MC बर्थडे बिटमार्क प्रोजेक्ट पार्ट 5 आणि एक आहे MC बर्थडे शिकीबॅक प्रोजेक्ट पार्ट 5. हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला XML फाईल इनपुट करता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सिम्पली मित्रांनो असा व्हिडिओ बनवण्यासाठी जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली मित्रांनो मी इथे सॉन्ग इथे ॲड केलेलं आहे. जर तुमच्या याच्यात सॉन्ग ॲड केलेलं नसेल तर तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे आणि व्ह्यू ऑल करून इथून सॉन्ग इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथे ऑलरेडी इथे सॉन्ग इथे ॲड केलेलं आहे. तर सॉन्ग ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली जे इथं लेअर आहे बघू शकता. आता आला तर नक्की सबस्क्राईब करा. तर सिम्पली या लेअरवरती क्लिक करायचं आणि या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायची आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आहे, व्ह्यू ऑल करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते एक इमेज इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण इथे डेमोसाठी एक इमेज इथे ॲड करून घेऊया. इमेज ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि या इमेजला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं लॉंग प्रेस करायचं आहे थोडंसं आणि इमेजला काय अशा प्रकारे इथं त्या ऑडिओच्या वरती घेऊन यायचं आहे. ऑडिओच्या वरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम 6.4 सेकंडच्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे आणि सिम्पल तुम्हाला इथे टच करायचं आहे. इथे टच केल्यानंतर सिम्पल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून जी आपली इमेज होती ते आपल्या 6 सेकंडच्या बीटपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मी तुम्हाला एक शेकीबॅक प्रोजेक्ट दिलेला आहे. त्या शेकीबॅक प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेकीबॅक प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे पहिल्या नंबरची इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. याच्यावरती आल्यानंतर मित्रांनो जे आपण इमेजेस ॲड केली, जे एक इमेज ॲड केली आपण मित्रांनो या इमेजला शेकीबॅक इथं पेस्ट करून टाकायचं आहे.
तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओच्या एकदम स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो बघू शकता मी इथे काही डायलॉग दिलेले आहेत. तर सिम्पल तुम्हाला इथे डायलॉग इथे ॲड करायचे आहे. तर सिम्पल तुम्हाला पहिली इमेज आहे या इमेजवरती इथे क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक केल्यानंतर कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पल तुम्हाला इथे टच करायचं आहे. इथे टच केल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला काही डायलॉग दिलेले आहेत. तर ते डायलॉग सिम्पल इथे स्टेप बाय स्टेप इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे आपण एक डायलॉग इथे ॲड केलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो इथे डायलॉग इथे ॲड झालेला आहे. फर्स्ट डायलॉग इथे ॲड झाल्यानंतर इथं सेकंड इमेजवरती जायचं आहे. सेकंड इमेजवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलवरती जायचं आहे आणि पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं सेकंड डायलॉग इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे इथे तुम्हाला सर्व डायलॉग इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मी सर्व डायलॉग इथे ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आपण इथे सर्व डायलॉग इथे ॲड केलेले आहेत. एवढं झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला एक रेड शॅडो इफेक्ट दिलेली आहे. तर बघू शकता का अशा प्रकारची रेड शॅडो इफेक्ट आहे ते सिम्पल इथे घेऊन घ्यायचे आहे. हे रेड शॅडो इफेक्ट इथे घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे लॉंग प्रेस करायचं आहे आणि या शॅडो इफेक्टला आपले जे डायलॉग टेक्स्ट आपण ॲड केले होते त्याच्या खाली घेऊन यायचं आहे. त्याच्या खाली आल्यानंतर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे बघायला मिळेल. तर सिम्पली मित्रांनो आपला जो 6 सेकंडचा व्हिडिओ आहे इथे येऊन जायचा आहे आणि जी आपली लाल कलरची शॅडो आहे या शॅडोच्या इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे क्लिक केल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे जेणेकरून जे शॅडो इफेक्ट आहे ते आपल्या 6 सेकंडच्या बिटपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर तुम्हाला 6 सेकंडच्या बिटवरती यायचं आहे. 6 सेकंडच्या बिटपर्यंत आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. व्ह्यूअल करायचं आहे आणि तुम्हाला ज्या इमेजवरती व्हिडिओ बनवायचा आहे ते इमेज सिम्पली इथे ॲड करून घ्यायची आहे. तर बघू शकता मी इथे डेमोसाठी इथे एक इमेज इथे ॲड करतो. इमेज ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि या इमेजला इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे जेणेकरून आपल्या फोटोचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट होऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला सर्व इमेजेस ॲड करायचे आहे. तर मी या सर्व इमेजेस इथे ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आपण इथे सर्व इमेजेस ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पुन्हा जो 6 सेकंडचा व्हिडिओ होता याच्यावरती येऊन जायचा आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. व्ह्यूअल करायचं आहे आणि मित्रांनो मी आपल्या मटेरियलसोबत एक शॅडो इफेक्ट दिलेली आहे. ते शॅडो इफेक्ट सिम्पली इथे घेऊन घ्यायचे आहे. शॅडो इफेक्ट घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला 6 सेकंडचा व्हिडिओ होता याच्यावरती येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. व्ह्यूअल करायचं आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला एक वाढदिवसाची एक टेक्स्ट पेन एक कॅलिग्राफी दिलेली आहे. ही कॅलिग्राफी मित्रांनो माझ्या मित्राने केलेली आहे. जर तुम्हाला त्याचं चॅनल बघायचं असेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार. तर हे कॅलिग्राफी सिम्पली ते ॲड करून घ्यायची आहे मित्रांनो. कॅलिग्राफी ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे. 3rd नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन साईज थोडी लहान करून घ्यायची आहे. साईज लहान केल्यानंतर 1st नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन याला काही अशा प्रकारे ते खाली सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण याला एकदम सेट करून घेऊया. एवढं झाल्यानंतर पुन्हा या कॅलिग्राफीवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओच्या एंडपर्यंत येऊन जायचं. व्हिडिओच्या एंडपर्यंत आल्यानंतर सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचं जेणेकरून जे कॅलिग्राफी आहे ते पूर्ण व्हिडिओपर्यंत येऊन जाणार. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे पुन्हा जो 6 सेकंडचा व्हिडिओ होता याच्यावरती येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे. व्ह्यूअल करायचं आहे आणि मित्रांनो मी तुम्हाला बॅक स्क्रीनचा एक व्हिडिओ दिलेला आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा व्हिडिओ असणार आहे. तर हा सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती क्लिक करायचं आहे. लाईटवरती जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर तुमचा व्हिडिओ जिथे एंड होतो तिथे येऊन जायचा आहे. तर बघू शकता आपला व्हिडिओचा एंड होतो. तर सिम्पली ऑप्शन्स आहे ना एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून टाकायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे. तर त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे 2 नंबरची इमेज आहे या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा जो आपला बिटमार्क प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 6 सेकंडच्या बिटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर या इमेजेसला शेक इफेक्ट येतो तुम्हाला पेस्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकता जे लहान इमेजेस आहेत मित्रांनो त्या लहान इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करायचं आहे. तर मी या सर्व लहान इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो बघू शकता आपण लहान इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आणि मित्रांनो ही जी मोठी इमेज आहे या मोठ्या इमेजवरती क्लिक करायचा आणि याला पण हा शेक इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो याच्यानंतरची जी इमेज आहे त्या इमेजवरती तुम्हाला येऊन जायचं आहे. तर बघू शकता थोडा मोबाईल हँग करत आहे. तर बघू शकता मित्रांनो या इमेजवरती आल्यानंतर या इमेजवरती असं क्लिक करायचं आणि सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे या इमेजच्या इथं एकदम स्टार्टला येऊन जायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे एक की देऊन द्यायची आहे. इथे एक की दिल्यानंतर काही अशा प्रकारे तुम्हाला या इमेजला असं इकडे सरकून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर थोडं पुढे जायचं आहे आणि पुन्हा इथे एक की देऊन द्यायची आहे.
आणि या इमेजला काय अशा प्रकारे या साईडने इकडे स्लाईड करत करत न्यायचं आहे. तर बघू शकता थोडा मोबाईल हँग करत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण या इमेजला काय अशा प्रकारे इथे घेऊन जाऊया. एवढं झाल्यानंतर तुम्हाला इमेजच्या एंडमध्ये येऊन जायचं आहे. एंडमध्ये आल्यानंतर या फोटोला एकदम तुम्हाला सेंटरला सेट करून द्यायचं आहे. तर बघू शकता इथे आपण याला एकदम सेंटरला सेट करून देऊया. तर मित्रांनो बघू शकता आपण या इमेजला एकदम सेंटरला सेट केलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या इमेजला एक जबरदस्त इफेक्ट आलेला आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो जो टाईलचा इफेक्ट आहे हा इथं घेऊन घ्यायचा आहे. टाईलचा इफेक्ट घेतल्यानंतर तुम्हाला याचा जो मिरर आहे इथे ऑन करून द्यायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे 3 नंबरची इमेज आहे या इमेजचा शेक इफेक्ट सिम्पली इथे कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा जो आपला प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. बिटमॅप प्रोजेक्टवरती आल्यानंतर तुम्हाला 11.8 सेकंडवरती येऊन जायचं आहे. आणि बघू शकता मित्रांनो, ह्या ज्या 2 इमेजेस आहेत, तर बघू शकता मी इथे थोडं हायलाईट करून दाखवतो. तर ह्या ज्या 2 इमेजेस आहेत या 2 इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. या दोन इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो याच्यानंतरची जी इमेज आहे ही इमेज सोडून द्यायची आहे. आणि याच्यानंतरच्या ज्या 2 लहान इमेज आहे या लहान इमेजला पुन्हा शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि याच्यानंतरची जी मोठी इमेज आहे पुन्हा सोडून द्यायची आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओपर्यंत शेक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट करून देतो. तर मित्रांनो आपण या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा जो आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्याच्यावरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे 4 नंबरची इमेज आहे या इमेजचा शेक इफेक्ट सिम्पली इथे कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर मित्रांनो पुन्हा बिटमॅप प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. बिटमॅप प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो जे राहिलेल्या इमेजेस आहेत त्या राहिलेल्या इमेजेसला तुम्हाला शेक इफेक्ट पेस्ट करून टाकायचं आहे. तर मी जे राहिलेल्या इमेजेस आहेत या राहिलेल्या इमेजेसला सर्व इफेक्ट इथं पेस्ट करून टाकतो. तर बघू शकतो मित्रांनो, मी या सर्व इमेजेसला शेक इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. आता एवढं झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ जर रेडी झालेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला सेव्ह करायचा असला सिम्पली ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे आणि या सिम्पली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर बघू शकता आपला व्हिडिओ इथं एक्सपोर्ट होत आहे. जर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.